तर मास आणि नोटाबंदीनंतर आगामी निवडणुका जिंकल्यानंतर मोदी सरकार नसबंदी करतील असा उपरोधिक टोला धनंजय मुंडेंनी मारलाय. औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेत ते बोलत होते. भाजप बरोबर शिवसेनेवरही त्यांनी निशाणा साधलाय. शिवसेना ही सत्तेसाठी लाचार असून बाळासाहेबांचा स्वाभिमान गहाण टाकल्याची टीका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी केली. भाजपचे नेते म्हणला काय हमने नोटबंदी की तो भी जनता हमारे साथ है. जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्ही जर चुकला तर नसबंदी निश्चित आहे. मग बघा तुमचे कमीत कमी या शिवसेनेवाल्यांनी इथून पुढे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा तरी वापर करू नये. त्यांच्यात जे स्वाभिमान होता तो स्वाभिमान आताच्या शिवसेनेने पूर्ण गमवला. अशी लाचार झाली आहे की बघायचं